आणि पूर्ण झालंय ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर ना काय आला देवळाकडे मला सांगितलं नाही येतंय म्हणून वारीक म्हणून पुष्पा काय म्हणतात फेमस युट्यूबर कलर्स ऑफ कोकण. तर त्यांचं जे काळी मिरीचं बघा प्रोजेक्ट आहे ना ते बघतोय आम्ही. एकच कोपरा भाजी करतो तर तिकडे असते सगळी भाजी. हा या आपल्या ताई आहेत ना मुंबईवरनं बघा आलेल्या तर निघाल्यात आता. नमस्कार. हा देवगडला निघाल्यात त्या आता. मी देवगड गावी जाणार म्हणजे आता निघालोय मी. पण मी काल पहिली आली ती प्रिया पवार कडे आली आणि मला तिचं घर वगैरे नवीन बांधलेलं ते उत्साहाने बघायचं होतं. अच्छा. हा तर त्यासाठी मी आले होते. आणि आमची माणसं तुम्हाला कशी वाटली? आता आमच्या सासूबाई आहेत, आमच्या नणंदबाई आहेत, खूप हॅप्पी माणसं आहेत आणि खूप छान वाटलं मला. दोघांची जोडी या गप्पा दोघांची जोडी जमली होती गप्पा मारायला. त्यांना म्हटलं हा म्हणून पण त्यांना जायचं ना देवगडला त्याच्यामुळे म्हटलं नाही राहत आहेत त्या. पुढच्या वेळेस नक्की या मग. पुढच्या वेळेस मी नक्कीच येणार. 4 दिवस काढून येणार. आता कसं आपल्या घराचं पण काम चालू होतं ना म्हणून जरा गडबड झाली. थोडस जरा हे झालं असं मागं. माझं पण नारिंगरेमध्ये जाणं अच्छा आवश्यक आहे. जाणं तिथे काही गडबड आहे. हा हा हा. नाही तर माझी खूप इच्छा होती इथे 4 दिवस आणखी राहायची. नाही तुम्ही पुढच्या वेळेस या नक्की. कपडे झाले सगळे. हा सगळं झालं. मी नव्हती जात पण सगळ्यांनी जबरदस्ती करून मला घेऊन निघाले. चल चल करून वाघ्याला घ्या. हे बघा वाघ्या आणि शेरू आहे ना त्यांना पण आपण घेऊन चाललो. पट्टा नको. पट्टा काय करायचं? पट्टा काय करायचं? फिरायला तुम्ही बोलव त्याला. चला बसा तुम्ही कुठे मागे बसताय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आपल्या ताई आता तुम्हाला म्हणाला ना देवगडला आम्ही निघालो आता सर्वजण. बघू आता कुठे जातोय काय ते तुम्हाला माहिती पडेल व्हिडिओमध्ये. थोडासा ना उशीर झाला निघायला. आपलं थोडं पत्र्याचं काम पण चालू होतं ना आले होते आणि पूर्ण झालंय ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन कसं झालं काय झालं ते. पण खूप छान झालं. तर चला निघूया. वांडर हे बेकार मागतो वांडर. हे बघ केवढे मोठे आहेत बघ. हे बघ केवढे मोठे बघ. मारतात माणसाला पण. काय नारळाची बाग तर बघ केवढे नारळ बघ. नारळाची बाग बघा केवढी. बापरे. आता बायको हे भाजीचं हे आहे त्यांचं. अच्छा हा. चल पुढे. गाडी घेतली जाईल पुढे. पोहोचलो बाबा नारिंगरे गावात. मस्त केलं ना त्यांनी. लावली इथे पण दादा. इथे नाही जाणार. त्यांचं घर लांब आहे काय मग? नाही जवळच आहे. इथेच लावायला गाडी आपल्याला. कुठे जागा नाही जाणारच नाही. ते रिक्षा हा हा हा. मग लावा येतेच मग जवळ इकडनं तुम्हाला चालायला होईल का? आणि बघा बराच प्रवास केल्यानंतर आम्ही पोहोचलोय नारिंगरे गावात भूतवाडीमध्ये. चला. ऊन कसला पडलाय रखरखीत. गाव मस्त आहे ना हिरवगार आहे सगळं. हा बाका दिला नाही तो तुमच्या भाऊजींका 6 फूट आणखी वय होतो बोलतो. बाबू भेटणार आता फोन केल्यावर येईल. आम्हाला पण तिकडे दुसरीकडे जायचं आहे ना. हो देवगड गावात जायचंय. तिथलं पण गेलं. आता मी नाही जाऊ. आता ही लोक जात. आता आम्ही जाणार. या नाही यांना म्हटलं मला चौकात जाऊया पुढच्या करू. पण त्या सर्व पुढे काय चालतं आता बाबू करा फोन. माझ्या नंदाच्या घर आहे. माझी नंद घर छान आहे ना. जागा बरी आहे मस्त.
कौलावर बांधलं तुम्ही मग? हो हो. हा मग तेच तर. हे बघ. होय, लाईट लाव गो. हे आमचं देवघर नाही देवघर आमचं ना देवळात आमचे देव. हे आमची दत्ताची मूर्ती आहे. अच्छा. दत्त जयंती असते आमची. हे आमचे पहिले शनीश्वर महाराज आहे. आता हा कॅन्सल झाला आणि इथे काय इथे कॅन्सल हे करायचं आहे किचन. चांगलं केलंय ना. सर्व सागाचं तयार केलंय. आता हे हळूहळू कलर हा. सगळं करणार हळूहळू करायचं. लगेच नाही होत ना. निल्याची सागाची चौकड्या बघितली निल्याच्या हम्म. त्या काकाची तुम्ही चौकडला मारली ना तो सागाची गट्टी सगळं सागाचं आहे. ती पानपट्टी आहे ना, पूर्ण सागाची. बोलायला म्हटलं जरा ये बघ आणि मग तिथे 100 मिनिटं बसू शकता. जेव. जमीन ती एवढी तापली बघ. हा मग शेणाची जमीन. आता ही जमीन पैसे गरम नाही वाटणार तुम्हाला. शेणाची ना. केलेली आम्ही काय ना नाही तुम्ही बसा. तुम्ही कुठे उठताय? मला गाडी आपटता ना. मी गाडी बसून आम्ही त्याने विशेष नाही लावत. आमका घरांची गरज हवा येतच असतं ना. 25 वांगी होती. एक म्हणतं मला 2 होई, मला 2 होई. होत नाही. आमच्याकडे भरपूर आहे झाडं लावलेली. जेव बसलो आम्ही सांगते माघारी आणि काय होते सर्व हे तर ना काय आला देवळाकडे मला सांगितलं नाही येतंय म्हणून वारीक म्हणून होत कोणतरी बाबूच्या ओळखीचं. हा हा हा. आमच्या काही इतक्या ओळखीचं नाही. मी त्यांना शोधित होतोय 2 वेळा. मग मिळालेच नाही. मग काय पकडे येईल की काय ह्याची सोबत. मग तुमचा काय थांब. मी किती 3-4 महिने झाले यायचं तर भेटायला त्यांना फोनवर बोलले होते. कसला साधा स्वयंपाक. याचं व्लॉगिंगच आहे. प्रिया पवार साधा स्वयंपाक. मी तुम्ही विनूशी पण बोलून झाले होते फोनवरती. पण मला 3-4 महिने मीच स्वतः कामामध्ये एवढे बिझी तर राहून गेलो होता. आता ह्या काकी आल्या चल एवढं जाऊया. आता म्हटलं इकडे जाऊन पण होईल. आमच्या भावजेचं नाव प्रिया पवार. हा प्रिया पवारच आहे. कणकवली राहत होती. तिचं नाव प्रियाचा. नुकतं किती वर्ष आहे? बघा तुम्हाला जायचं. माझी झाली 2 वर्ष झाली. 2 वर्षाच्या वर. हा हा तेच. मी फोन करतोय. नाही हा ते नंतर काय येऊन भेटायला होईल. नंतर येईल मी परत आरामात. आता जर आम्ही 5-10 मिनिटं लागतील. आमच्याकडे साधा पुढे देवगड. हा देवगड कुणकेश्वरात जाईल. तुम्ही काय राहता? तर वाघवड. आम्ही वाघाच्या वेळी वाघ जातो. आम्ही जाणार. मी आता आईने आली त्यांच्या घरावर आमचे पाहुणे देवळाकडे. हा ते महालक्ष्मी देऊळ ना बाहेर कोंबडीचा धंदो चालू केला. आमच्याकडे इले ते गॅस बांधतो पाहुणे रस्त्यावरती जो त्यांनी कोंबडीचा धंदो चालू. स्वतःपासून घ्या. पुष्पक झाली तू घरापासून जातोय कोण पाहुणे. हॅलो तू कोण इले येतोय? नाजूक काय कर माहिती आहे जामनेरांची असून हई आहे लवगेचे आईच्या थई आहे. लवकर ये. 80 तसा आहे. लांब आहे घर. तरी लागतील 5 मिनिटं. म्हणजे एकाच म्हणजे हेंका नेवचा असला तर म्हणजे पायरे भरपूर आहेत आमच्याकडे. चढायला. इकडून चढाव ना आणि परत सरळ गेल्यानंतर परत खाली उतरणं आणि परत तिकडून चढणं परत. म्हणजे हेच आहे मोबाईल घराकडे बसा नाही येऊ तर लागतात. ये काय म्हणतो बरा ना. ही बघ खास पुष्पा बेटा गेली. पुष्पा काय म्हणत एक वळ उडल्याक दिलेला तरीला नाही ना पिंक्या. ते तुम्ही मगाशी बोललात ते येताना तो गाव दाखवला ना. तुमची या दोघी बहिणी या सख्या बहिणी सख्या जावा. जावा
सख्या जावा पण आणि सख्या रावा. अरे ये आणि नंतर का सोयीन घेऊन येते का बरं नाही या. फेमस युट्यूबर कलर्स ऑफ कोकण. कलर्स ऑफ कोकण. हा तेच ना. एक मालवणी रायता. हा आणि ह्या पूनम. हा हे तर माहिती आहे त्या तिकडच्या. पूनमची बहीण पुष्पा. ह्या ही मला तुमची बायको खूप आवडली आहे. एकदम नाजूक आहे. मला पण 3दा म्हणाली मी. दिसायला पण सुंदर आहे एकदम. नाजूक एकदम. मुकेश गाडी ना नाव. मुकेश गाडी बाबल्या. नाही जेवण घेऊन आलात ना का टाकून आलात. नाही जेवण पाहिला. नाही पण बोलण्यावर कारण मी 2दा पण त्यांना फोन केला ना म्हणजे मी असं बघितलंय की जे नवीन युट्यूबर्स असतात ना लगेच कोण म्हणजे मदत करत नाही असं कोण नाही. कारण ह्यांच्याशी बोलणं झालं ना म्हणजे बोलले व्यवस्थित की नाही या तुम्ही वगैरे. नाही तर सहसा कोण असं रिस्पॉन्स देत नाही चांगला असं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग तेच नाही आणि त्याशी विनूला पण फोन केला ना ते पण अगदी व्यवस्थित बोलले. मला सगळं म्हणजे नीट सांगितलं की ताई तुम्ही या पद्धतीने करा सगळ्या की असं हे करा ते का बहुतेक गोष्टी असतात. इकडे बागमळ्यात पण एक युट्यूबर चालू म्हणजे केकचं नाही करते ना ती. अच्छा हा जेवणाचं तिला पण विनूनच सांगितलं. असं मदत करायला कोण मागत नाही. ठीक आहे एकमेकांना मदत केल्या शकत आपल्याला वेळ येतात. भूतवाडी चला हा या मग मुंबईला आम्ही भेटू. त्यांच्या बरोबर या ना तुम्ही. मी फोन करते तुम्हाला. हा आता जरा घाई गडबड झाली नंतर फोन. आम्ही स्टेशनच्या बाजूला आहे. चला मग 5 मिनिटं स्टेशनच्या बाजूला एकदम आहे. ते काळी मिरीचं ते ग्रीन शेड बघा तुम्ही लावले. जमिनीत लावून ठेवलंय वर्ष झालं. त्याच्या मुळात पाणी कमी आहे आणि झाडावर पानांवर जास्त हवं असं आहे काय. वर्ष झालं लावून मी म्हटलं होत का नाही घुसपेरी लावलेली आहे. कुंडीत लावायची जमिनीत नाही लावायची. कुंडीत उठवलं त्यानं का शिकलं ना वर माझी रताला झाली हवी मस्त. इथपर्यंत आलोय तर त्यांचं जे काळी मिरीचं बघा प्रोजेक्ट आहे ना ते बघतोय. थोडीफार माहिती आपल्याला मिळेल. पाणी कंपल्सरी बस कसं पाणी. ठिबक सिंचन केलंय काय. हा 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 व्यवस्थित झाली. सावली लागते ना. सावलीने पाणी पण व्यवस्थित लागतं. गरम मसाल्याला सावलीशिवाय काय. हा हा हे पाणी येणार आहे. हा ना मस्त केलंय. अरे भिजलं आता कसं थोडं थोडं शिकतोय आम्ही आता. म्हणजे हे तुम्ही दिवसात ना किती वेळा पाणी येतं मग. चांगलं केलं ना हे. आता सगळी मिरी काढली आता पुन्हा परत धरते. म्हणजे खाली पोकळला की होय पूर्ण कुंडीमधनं आतमधनं पोकळच आहे. पूर्ण मातीचा असा थर आहे खाली. खालचा एक भाग नाही आहे त्या कुंडीचा. खालचा भाग नाही म्हणजे वरून वरती पहिली लावलेली आहे की पहिली वरती लावली ना. नाही खालून सुरुवात खालून ते हळूहळू वर जाता काय. खालून माशा अशा अशा आतमध्ये बाहेर कुठे गेलं नाही. कुंड्या रचवायच्या आणि त्याच्यावर माती भरत जायची. कुंड्या पण मोठ्या आहेत बघितल्या. कुंड्या असतील ते मी व्हिडिओ मध्ये बघितलं होतं ना छोट्या वाटत होत्या. ते आता समोर आपण बघतो तेव्हा माहिती पडते बरोबर.
हां चला. मला भेटलं आणि मी मला मग एवढं लग्नाला गेलेले ते लग्नावरनं धावत धावत आम्हाला भेटायला आले. चला मग. काय नुकतेच गेलो. हां हां तेवढ्यात तुम्ही म्हटलं फोन केला हां. म्हटलं ये म्हणून. अच्छा हां ठीक आहे मग. हां चला मग बरं वाटलं चला. आणि भाजीचं कुठलं हे इथेच ना बघा हे पण मी कोंडीत केलेलं इकडे. काय ते एक मिनिट. हे काय काळी मिरीचं रोपं वगैरे आतमध्ये गेली आहेत. हां हे तुम्ही स्वतः तयार केलेली. विकायला आहेत आतमध्ये आहेत. अशीच ठेवले. नाही झालं कुंडीतच राहणार. त्याला पाणी मुळात कमी हवं आहे. आता ही विहीर तुमची आहे का? हां पाण्याची सोय चांगली आहे. पाणी हवं पहिला मग पाण्याशिवाय काय होत नाही. हां भरपूर आहे पाणी. लावायचे आहेत कसेच रुजत घातले. विहीर माठावर पण पाण्याचं पाणी मेन आहे. पाटाचं येतं ते धरणाचं येतं. आमच्याकडे धरणाचं आहे ना डायरेक्ट. तुम्ही धरणाचं पाणी खेचून आम्ही आमच्याकडे आणण्यात आणलेलं. बाजूला खत शेण करतो वर. नाही पण प्रॉफिट किती होतो पण होतो. खर्च भागतो. मग ह्या प्लॉट आपला तर केवढा मोठा हे. आम्ही एकच कोपरा भाजी करतो तिकडे असते सगळी भाजी. हां पोळी भुईमूग वगैरे. नाही पालेभाजींचं पालेभाजी इथेच ना एवढाच भाग ना. एवढ्या भागात करून विकतो. कोकणची बाग वगैरे आमची. ही पण तुमची. अरे वा मस्त. मग बसले सगळे. चला मग. हां हां बाय. कसलं पाणी नदीचं का कसलं हिरवगार सगळे. आत्ता बघा आम्ही आलोय कुणकेश्वर मंदिरामध्ये देवाचं दर्शन घ्यायला. तर मंदिराच्या समोरच बरोबर गाडी पार्क केलेली आहे आणि सर्व मंडळी आहेत ना आमच्या घरातली ती गेलेत पाया पडायला देवाच्या. मी मात्र वाघे आणि शेरवे ना त्यांच्याजवळ थांबलेत कारण दोघं पण आहे ना झोपलेले आहेत. नारिंगरे गावाचं तुम्हाला सांगते खूप चांगला अनुभव. खूप चांगली माणसं बोलायला वगैरे. आमचं कसं जायचं तिकडे नक्की नव्हतं. अचानक ठरलेला प्लॅन असं म्हणूया आपण. त्या ताई ज्या आल्यात ना मुंबईवरनं त्यांना सोडायला कुणालच्या बाबा जाणार होते. पण मी घरातून निघेन आणि त्यांना जाऊन भेटेन असं विचार पण नव्हता. गेले कित्येक महिने झाले मी त्यांना म्हणजे भेटण्याचा प्रयत्न करत होती. म्हणजे जायचं होतं पण माझंच काही ना काही घरातलं काम निघायचं आणि मग राहून जात होतं. शेवटी बोलतात ना न ठरवता केलेलं प्लॅनिंग जे आज जुळून आलेलं आहे. तर खूप बरं वाटलं त्यांना भेटून. खूप चांगली माणसं. लग्नाला गेलो होतो सर्वजण म्हणजे पुणग्या पुष्पा बाबूसुद्धा. पण त्यांना जेव्हा फोन केला ना त्याच्या वडिलांनी वगैरे आणि वर्षाने त्यांची मिसेस बाबूची तर ते बिचारे धावत आल्या भेटायला. आणि अजून एक सांगते वर्षा मला खूप आवडली. मी जवळजवळ 3 ते 4 वेळा म्हणाली त्यांना की खूप छान आहे दिसायला वगैरे खूप सुंदर आणि अगदी नाजूक आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये हे वेगळी दिसते आणि प्रत्यक्ष आपण समोर बघतो ना ते खूप मला आवडली ती. म्हणून मग ही गोष्ट तुमच्याशी पण मी शेअर करते. मी खूप छान फॅमिली मस्त फॅमिली. खास करून त्यांचं जे भाजीचं वगैरे बघा प्रोजेक्ट आहे ना काळी मिरीचं प्रोजेक्ट ते मला बघायचं होतं. कुणाच्या बाबांना त्यात इंटरेस्ट आहे. आणि भाजीपाला वगैरे ते लावतात ना पालेभाज्या बघा ते विकतात ते एक मला बघायचं होतं. पण आत्ता कसं ते उन्हामुळे जरा नाही लावलेलं त्याच्यामुळे नाही बघता आलं. पण पुढे जाऊन जाणं होईल त्यांच्याकडे तेव्हा मग बघायला मिळेल आपल्याला. सगळ्या गोष्टी कशा व्यवस्थित बाबूंनी समजून सांगितल्या त्याच्यामुळे थोडंफार नॉलेज आमचं अजून वाढलेलं आहे. तर चला. आणि आता मी इथे थोडा वेळ थांबणार कुणकेश्वरमध्ये. नंतरला आम्ही इळई सडा हे जे गाव आहे तिथे जाणार आहोत. तिथे आमचे एक नातेवाईक आहेत ते थोडेसे आजारी आहेत
त्यांना बघणार आणि नंतर मग तिथून घरी जाणार. मग आता बघूया किती वेळ जातो काय माहीत नाही. मला वाटतं कदाचित संध्याकाळ. आजचा दुसरा दिवस मैत्रिणींनो. काल की नाही खूप उशीर झाला घरी यायला आम्हाला, त्याच्यामुळे व्हिडिओची एंडिंग करायची राहून गेली. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.